नमस्कार, मी महादेव अमन, आपण पाहता तेज वार्ता न्यूज नेटवर्क। आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे नाभिक संघटनेचे उपाध्यक्ष माऊली गायकवाड हे नगर ते आष्टी या दौऱ्यावर असताना सध्या तीस परिस्थितीचा आढावा घेत असून आताच त्यांचं या ठिकाणी धानोरा येथे आगमन झालं आणि धानोरा पंचक्रोशीतील जनतेच्या वतीने त्यांचा हृदय असा स्पर्शिक सत्कार करण्यात आला आणि त्या सत्कार प्रसंगी आमचे धानोरा येथील नाभिक संघटनेचे तालुका उपाध्यक्ष परमेश्वर गायकवाड यांचे ते पाहुणे पण आहेत आणि सर्व नाभिक संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे। तर या प्रसंगी एवढं बोलून थांबतो। जय महा। आज नगर येथील रहिवासी असलेले आणि ओबीसी महासंघाचे नगर जिल्हा अध्यक्ष आदरणीय हरिभक्त नारायण माऊली मामा गायकवाड हे आष्टी तालुक्याच्या अचानक त्यांनी भेट दिलेली आहे आणि धानोऱ्यामध्ये संपूर्ण समाजाच्या वतीनं माऊलींचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला। तसेच राष्ट्रीय जनसेवा पक्ष तालुका अध्यक्ष या नात्याने मी हरिभक्त नारायण परमेश्वर महाराज गायकवाड माऊलींचा या ठिकाणी सत्कार करतो आहे आणि याच प्रसंगी आमच्या तालुक्यातील ओबीसी समाजाचं एक गहाणं माऊलीसमोर या ठिकाणी मी मांडतो आहे की तुम्ही आज जिल्ह्याच्या पदावर आहात, महाराष्ट्राचं कार्यकारिणीच्या बी तुम्ही सदस्य आहात, तरी आपल्या ओबीसी समाजाची जी काही परिस्थिती बिकट झालेली आहे त्यातली त्यात या कोरोनाच्या काळामध्ये सलून व्यवसाय जो हादरायला आलेला आहे, नाहीसा होत चाललेला आहे, याविषयी आपण महाराष्ट्र शासनाकडं एक उत्कंठेने मागणी करावी अशी कळकळीची विनंती मी माझ्या राष्ट्रीय जनसेवा पक्षाच्या वतीनं आणि आष्टी तालुक्यातील माझ्या नाभिक समाजाच्या वतीनं माऊलींना या ठिकाणी करतो आणि जाता जाता आम्हाला भेट दिली त्याबद्दल माऊलींचं अभिनंदन करतो। त्यांना या आल्याबद्दल भेट दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो। रामकृष्ण। आज आष्टी दौऱ्यावर असताना या धानोरे गावामध्ये ज्या ठिकाणी आम्हाला बोलवणं केलं, कारण आम्ही 8/9/2021 या दिवशी मंत्रालयामध्ये ओबीसी 12 बलुतेदारांचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात नाना पटोले साहेब आणि CM मुख्यमंत्री यांच्याबरोबर महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष माननीय कल्याणजी दळे साहेब व महाराष्ट्रातले सर्व ओबीसी 12 बलुतेदारांचे पदाधिकारी हे 8 तारखेला मंत्रालयात उपस्थितीत राहणार आहेत। त्याचबरोबर आज मी आष्टी धानोरा कडा या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या गाठी घेत चाललो। त्या ठिकाणी
आज धानोरे गावामध्ये परमेश्वर महाराज गायकवाड आणि सर्व त्यांच्याबरोबर असलेले राजा भाऊ शेळके, माजी सरपंच व आदिनाथ पठारे, माजी सरपंच सचिन गायकवाड आणि दादासाहेब पवार व दादासाहेब गवळी बंडू पवार पवार हे सर्व टीम थांबून जे मी ते सांगितलं की मी आपल्याला संघटनेचे काय धोरण आहेत आणि 8 तारखेला आपण नानासाहेब पटोल्यांबरोबर मीटिंग करणार आहोत, त्या संदर्भात त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे, तर ते सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थितीत राहतील आणि मला बोलून या ठिकाणी माझे 2 शब्द ऐकून सर्वांनी माझा सत्कार केला आणि पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आमचे तेज वार्ता पत्रकार संपादक यांनी सुद्धा सय्यद बबलू यांनी सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थितीत राहण्याची आम्ही सर्व टीम मुंबईला मंत्रालयात उपस्थितीत राहू हे दर्शवले. त्याबद्दल मी या धानोरे गावचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून कौतुक करतो आणि मला छोट्या खाणी माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय ओबीसी. नमस्कार, मी डॉक्टर शरद नामदे मोहरकर, मोहरकर हॉस्पिटल येथे कन्सल्टंट फिजिशियन म्हणून कार्यरत आहे. आपल्या हॉस्पिटलमध्ये मेंदूचे विकार, त्याचबरोबर हृदयविकार, पोटाचे विकार, त्याचबरोबर विषबाधा, सर्पदंश या सर्व गोष्टींवरती ट्रीटमेंट केली जाते. हे हॉस्पिटल ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे आष्टी परिसरातील कुठल्याही गावामधून 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. नमस्कार, मी डॉक्टर रुपाली मोहरकर, माझा MD पॅथॉलॉजी झालेला आहे. अत्याधुनिक सुविधा असलेली आष्टी तालुक्यातील ही सर्वप्रथम पॅथॉलॉजी लॅब आहे.